नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण कटाची आमटी कशी बनवायची हे पाहूया। त्यासाठी आपण गेल्या व्हिडिओमध्ये आपण पुरणपोळी बनवलेली। पुरणपोळी बनवताना आपण जी चण्याची डाळ बॉईल करण्यासाठी जो पाण्याचा वापर केलेला ते पाणी आपण घेतलेलं आहे। हे बघा, ह्याच्यामध्ये आपण थोडीशी चण्याची डाळही ठेवलेली आहे। यासाठी लागणारं वाटण बघूया। इथे आपण 2 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत, ओल्या नारळाचे तुकडे करून घेतलेले आहे, 2-3 लसणीच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहे। इथे आपण मालवणी मसाला घेतलेला आहे, हळद, गरम मसाला, चवीनुसार मीठ, तेल। चला मग रेसिपीला सुरुवात करूया। आपल्याला ह्याचं वाटण करायचं आहे, त्यासाठी आपण थोड्याशा तेलामध्ये ह्यांना परतून घेऊया। आपली इकडे कढई छान गरम झाले, आपण त्यामध्ये 1 छोटा चमचा तेल टाकूया। उभा चिरलेला कांदा टाकूया, ओल्या खोबऱ्याचे तुकडे टाकून घेऊया, लसणीच्या पाकळ्या टाकूया, आल्याचे तुकडे टाकून घेऊया, परतून घेऊया। आपल्याला थोडंसं लालसर असं भाजून घ्यायचं आहे। हे बघा, छान असं परतून झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करून याला थंड करून मिक्सरला छान असं वाटण तयार करून घेऊया। हे बघा, या प्रकारे आपण वाटण तयार केलेलं आहे। आता आपण कढ काढून घेऊया। त्यासाठी आपली कढई छान गरम झाले, आपण 1 मोठा चमचा तेल घेऊया। तेल आपल्याला थोडं जास्तच घ्यायचं आहे। तेल थोडंसं गरम करून घेऊया आणि त्यामध्ये आपण 2 चमचे लाल मसाला टाकूया। आपल्याला परतवायचं आहे लगेच। आता आपण जे वाटण तयार करून घेतलंय ते टाकूया आणि छान तेलामध्ये परतवून घेऊया। तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय। हे बघा, साईडनं असं तेल सुटतंय। आता आपण यामध्ये हळद टाकून घेऊया, पाव चमचा हळद टाकून घेऊया, अर्धा चमचा गरम मसाला टाकूया, छान मिक्स करूया। आता आपण जे चण्याच्या डाळीचं पाणी घेतलंय ते टाकूया। मिक्स करून घेऊया। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। परतवूया। आणि 1-5 मिनिटं आपण उकळ काढून घेऊया छान। आपली इकडे 5 मिनिटं झालेली आहे आणि तरी बघा एकदम छान अशी आलेली आहे। हे बघा, आपली कटाची आमटी तयार झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया
या पद्धतीने कटाची आमटी तुम्ही बनवून बघा आणि आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.